नमस्कार मंडळी, कसे काय बरे आहेत ना? चहा बरोबर किंवा मधल्या वेळेस लहान मोठ्यांना काहीतरी खमंग खाऊ पाहिजेच असतो. अशा वेळेस बाहेरचं अनहेल्दी खाण्यापेक्षा आज मी तुम्हाला पाहू शकता व्हिडिओमध्ये घरच्या घरी मस्त असा हेल्दी कुरकुरीत खुसखुशीत स्नॅक्स बनवून दाखवणार आहे. मेथी न खाणारेही तुटून पडतील. डब्यात स्टोर करण्या अगोदर 100% संपतील. ना मैदा वापरायचा, ना बेसन, ना तांदळाचे पीठ. फक्त घरच्या काही कमी साहित्यामध्ये कमी वेळेत पूर्वतयारी न करता अवघ्या 10 ते 15 मिनिटात हा पदार्थ तयार होतो. चला तर मंडळी, आता बोलण्यामध्ये जास्त वेळ वाया घालवायचा नाही, लगेच रेसिपी बनवायला घेऊ. तर सर्वात प्रथम आपल्याला हा कुरकुरीत स्नॅक्स बनवण्यासाठी इथे मोठंसं मिक्सरचं भांडं पाहिजे आणि त्याच्यामध्ये आपल्याला बारीक किंवा जाड रवा घ्यायचा आहे 1 वाटी. म्हणजे आणखीन आपल्याला अर्धी वाटी लागणार आहे. अशी कोणतीही वाटी आपल्याला सेट करून घ्यायची आहे किंवा कपाचं माप असेल तर तुम्हाला 1.5 कप इथे रवा पाहिजे. ही झाली अर्धी वाटी. टोटल आपल्याला 1.5 वाटी रवा पाहिजे. कोणत्याही वाटीने मोजून घेणार तर 1.5 वाटी आपल्याला रवा पाहिजे. आता ह्या रव्याला आपल्याला चांगल्या प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. ह्याची आपल्याला पावडर बनवून घ्यायची आहे. तुम्ही वाटलं सर असंच सुद्धा वापरू शकता, पण स्ट्रक्चर चांगलं येणार नाही, म्हणून ह्याला बारीक वाटणं फारच गरजेचं आहे. तर मंडळी पाहू शकता, मस्तपैकी ह्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे आणि एकदम पिठासारखं आपल्याला ह्याला बारीक करायचं आहे. तुम्ही वाटलंच तर 1.5 कप रवा न वापरता 1 कप रवा वापरू शकता आणि त्याच्यासोबत अर्धा कप तांदळाचं पीठ वापरू शकता. म्हणजेच की 1 वाटी रवा आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. आता ह्या रव्याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर मंडळी इथे हा स्नॅक्स बनवण्यासाठी मी 1 वाटी मेथी घेतलेली आहे. ज्या वाटीने रवा मोजून घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी मेथी घ्यायची आहे. मेथी कधीही बाजारामधून आणल्यावर त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्याची आपल्याला देठं काढून घ्यायची आहे. देठामध्ये जास्त कडवटपणा असतो आणि मेथीला आपल्याला शक्य होईल तितकं बारीक कापून घ्यायचं आहे. बारीक नाही कापताच तुम्ही वापरली तर काय होणार, ह्या मेथीला जास्त पाणी सुटणार आणि पाणी सुटल्याने स्नॅक्स एकदम नरम बनणार. त्याच्यामुळे जास्त दिवस जरी स्टोर राहिलं तर ते वातड सुद्धा लागणार आणि पाणी सुटल्यामुळे ते मऊ पडतात, खुसखुशीत लागत नाही. म्हणून त्याला कापून घेणंही तितकंच महत्त्वाचं आहे आणि एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा किंवा कढाई घ्यायची आहे आणि याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे किंवा तुम्ही तुपामध्ये सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण जिरे टाकायचे आहेत. जिरे चटकायला लागले की पाव चमचा हिंग टाकायची आहे फ्लेवर चांगला येण्यासाठी. 1 चमचा सफेद तीळ आणि 1 चमचा लाल मिरचीचे कुटलेले दाणे किंवा चिली फ्लेक्स वापरू शकता. आता ह्या सर्व जिन्नसांना आपल्याला 15 ते 20 सेकंदापर्यंत परतवून घ्यायचं आहे. गॅसला आपल्याला मंद ठेवायचा आहे, नाहीतर मसाले जळतील. असं काही सेकंद परतून घेतलं की ह्याचा कच्चेपणा निघून जातो. आता इथे यावेळेस आपल्याला बारीक चिरून ठेवलेली मेथी संपूर्ण ह्या पॅनमध्ये काढून घ्यायची आहे आणि मेथीचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला 2 मिनिटापर्यंत परतवून घ्यायचं आहे. मेथीला चिरून घेतल्याने एक फायदा आहे, एकतर पाणी त्याचं निघून जातं आणि मेथी अशी फ्राय करून घेतल्याने त्याचा कडवटपणा पूर्णपणे निघून जातो. म्हणून फ्राय करून घेणंही महत्त्वाचं आहे आणि मेथीला कापून घेणं सुद्धा महत्त्वाचं आहे. तुम्ही हा पदार्थ बनवला असाल, पण भरपूर जण काय करतात, अख्खी मेथीच वापरतात. त्याच्याने काय होतं, पदार्थ कुरकुरीत होत नाही. काही वेळेसाठी कुरकुरीत होतो पण त्याच्यामध्ये मऊपणा येतो, मग तो पदार्थ बिघडला जातो. म्हणून मेथीला आपल्याला बारीक कापून घ्यायचं आहे आणि त्याला फ्राय करून घेणं महत्त्वाचं आहे. ही टिप तुम्ही लक्षात ठेवा आणि तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेला आहे. व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. 2 मिनिटापर्यंत ह्या मसाल्यामध्ये मेथीला परतवून घेतल्यामुळे ह्याचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता काय करायचं, काही सेकंद आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. हलकसं थंड करून घ्यायचं आहे ह्या मेथीला. हलकीशी मेथी थंड झाली की याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी घ्यायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला, मेथी मोजून घेतलं, त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणून एकाच भांड्याने आपल्याला संपूर्ण माप मोजून घ्यायचं आहे. गॅस चालू करा आणि ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे काही सेकंद ढवळून घ्यायचं आहे. आणि पाण्यामध्ये असं चांगल्या प्रकारे चमचा ढवळून घेतलं की मीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता काय करायचं, गॅसला मंद ठेवायचं आहे. 2 ते 3 मिनिटापर्यंत पाण्याला उकळी येईपर्यंत शिजू द्यायचं आहे, म्हणजे मेथीचा उरला सुरलाही कच्चेपणा निघून जातो. तर आपण पाहू शकता 2 मिनिटं झालेली आहेत आणि मेथी चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये शिजली सुद्धा आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे. आता मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे मेथीचं पाणी काढून घ्यायचं आहे.
आपल्याला या मेथीच्या पाण्याला थंड होऊ द्यायचं नाही. आता पाणी गरम आहे तोपर्यंतच आपल्याला थोडं थोडं रवा ह्याच्यामध्ये टाकून असा चमचा ढवळत जायचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये गाठी निर्माण होणार नाहीत, गुठळ्या असं मोडत जायचं आहे. ह्याला ना उकड काढून घ्यायचे आहे ना पीठ शिजवायचं आहे. एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. ह्या पद्धतीने तुम्ही केलात तर तुम्हाला उकड किंवा पीठ शिजवायची गरज पडणार नाही. चांगल्या प्रकारे रवा पाण्यामध्ये एकजीव झालेला आहे. मिश्रण भरपूरच गरम आहे. तर आता इथे याला झाकण लावून ठेवायचं आहे. या वाफेवरच आपल्याला एक 5 ते 7 मिनिटापर्यंत असंच ह्या पिठाला फुलू द्यायचं आहे. म्हणजे रव्याचं पीठ चांगल्या प्रकारे फुललं की रिझल्ट एकदम परफेक्ट येतो. 5 ते 7 मिनिटं झालेली, झाकण काढायचं आहे आणि पाहू शकता पीठ चांगल्या प्रकारे फुललेलं आहे. जितकं जास्त वेळ तुम्ही ह्याला भिजत ठेवणार तितकं पीठ चांगल्या प्रकारे फुलणार. आता ह्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तुम्हाला हे मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल तर ह्याच्यावर आपल्याला थोडंसं गरम पाणी टाकायचं, म्हणजे गरम पाणी शिपडून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. ना जास्त घट्ट पाहिजे आपल्याला पीठ, ना जास्त सैल, मध्यम टाईपमध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ जास्त ओलसर वाटत असेल तर तुम्ही 1 ते 2 चमचे गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ वापरू शकता आणि परफेक्ट असं पिठाचा गोळा तयार करून घेऊ शकता. चांगल्या प्रकारे ह्याला मळून घ्यायचं आहे. तर मंडळी, शक्य असेल तितकं आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. मळून पीठ मऊ झालं तर आकारही चांगला निघतो आणि स्नॅक्सचा टेक्स्चरसुद्धा एकदम भारी येतो. म्हणून मळणं फार महत्त्वाचं आहे. असं चांगल्या प्रकारे पीठ मऊ झालेलं आहे, पाहू शकता. आता ह्याच्यामधला आपल्याला उंडा काढून घ्यायचा आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याला कोटिंग करायचं आहे दोन्ही बाजूने, लाटताना चिटकू नये म्हणून. आणि असं थोडंसं उंड्याला दाब द्यायचा आहे. आता आपल्याला जाड नाही लाटायचं आहे, ह्याला पातळ लाटायचं आहे. जास्तही पातळ नाही, आपण रोजची चपाती कसं लाटतो त्यापेक्षा थोडंसं पातळ लाटून घ्यायचं आहे. तर मंडळी पाहू शकता अशी मोठीशी चपाती लाटून घ्यायची आहे आणि ह्याची रुंदी पाहू शकता अशी पातळ ठेवलेली आहे. चपातीपेक्षा पातळ ठेवायची आहे. आता ह्या गोल आकारामधून आपल्याला चौकोन आकार काढून घ्यायचा आहे. म्हणून आपल्याला साईडने असं ह्याची कडं काढून घ्यायची आहे आणि हे उरलेलं पीठ आपल्याला बाकीच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता अर्धा इंच किंवा 1 इंचाचा गॅपने आपल्याला ह्याचे काप करून घ्यायचे आहेत. एकदम सोपा आणि सिंपल आकार आहे. असे अगोदर काप करून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही आकार देऊ शकता, पण जास्त वेळ वाया न घालवता हा एकदम सोपा आकार आहे. शिवाय ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा 100% येणार. आता मध्यभागातून एक लाईन ओढायची, म्हणजे कट करून घ्यायचं आहे. असे 2 भाग करायचे आहे. पाहिलं ना, असे लहान लहान पट्ट्या आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्त मोठ्या ठेवायच्या नाही. ही साईज एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीचे संपूर्ण पट्ट्या अगोदर काढून घेऊ, मगच आपण तळायला घेऊ. तर मंडळी, इथे तेल जास्त गरम सुद्धा नाही पाहिजे आणि जास्त थंड सुद्धा नाही पाहिजे. तेल आपल्याला मध्यम टाईपमध्ये गरम पाहिजे. आपण पाहू शकता हा स्नॅक्स तेलामध्ये सोडल्या हलक्याशा बुडबुड्या येत आहेत आणि तेलामध्ये पोहू लागल्या आहेत. इतक्या प्रमाणामध्ये तेल गरम पाहिजे. जास्त गरम असलं की ह्यांचा रंग वेगळा होणार आणि शिवाय जास्त वेळ सुद्धा कुरकुरीतपणा राहणार नाही. म्हणून आपल्याला मध्यम टाईपमध्ये तेल गरम पाहिजे. अगोदर तेलामध्ये जितकं बसतं हा स्नॅक्स तितका आपल्याला काढून घ्यायचा आहे. जितका तेलामध्ये बसतो तितका स्नॅक्स मी सोडलेला आहे. आता हलक्या हाताने ह्याला ढवळून घ्यायचं आहे. जास्त जोर लावून ढवळायचं नाही आणि मस्त असा कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा रंग वेगळा होईपर्यंत 2 ते 2.5 मिनिटापर्यंत ह्याला तळून घ्यायचं आहे. जास्त वेळ सुद्धा ह्याला लागत नाही. 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत मंडळी. मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे. पाहू शकता दिसायला किती सुंदर दिसत आहे. या स्टेजवर आपल्याला ह्याला तळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तळून झालं की ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो आणि उरलेला स्नॅक्स संपूर्ण असा तळून घेतो. पाहू शकता मंडळी, काय मस्त कुरकुरीत आवाज आलेला आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेले आहे. असा जबरदस्त स्नॅक्स संपूर्ण तळून झालेला आहे. आता ह्याची चव वाढण्यासाठी आपल्याला अर्धा चमचा जिऱ्याची पावडर टाकायची, अशी पसरवून टाकायची बरं का. रंग चांगला येण्यासाठी 1 चमचा लाल काश्मीरी तिखट टाकायचे आहे. ही तिखट नसते बरं का, फक्त रंग चांगला येतो ह्याच्याने. स्पेशल मुलांसाठी बनवत असाल तर अर्धा चमचा तुम्हाला मॅगी मसाला वापरायचा आहे. चव मस्त येते आणि मुलं आवडीने खातील. बाहेरच्या कुरकुरीसारखं चटपटीतपणा येण्यासाठी अर्धा ते पाव चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे. त्यापेक्षा जास्त टाकायचा नाही. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे असं टॉस करून घ्यायचं आहे. असं टॉस करून घेतलं की सर्व मसाले ह्या पदार्थाला लागले जातात. तर मंडळी, कोणतीही पूर्वतयारी न करता झटपट हा स्नॅक्स तयार झालेला आहे. असा हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हा स्नॅक्स काढून घ्यायचा आहे. ह्या डब्याला अजिबात ओलावा नसायला पाहिजे. थोडंसं तुम्ही याला उन्हामध्ये सुकवून घ्या आणि गॅरंटीने सांगतो हा स्नॅक्स तुम्ही एकदा बनवला तर तुम्हाला मेथीचा अजिबात फ्लेवर येणार नाही. खाणारा ओळखणार सुद्धा नाही हे मेथीने बनवलेलं आहे. पाहू शकता प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेला आहे.
तोडल्यानंतर किती कुरकुरीतपणा वाटतोय. तेल न पिणारा हा स्नॅक्स प्रत्येकाला आवडेल. एकदा ह्या पद्धतीने तुम्ही स्नॅक्स बनवून पहा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मंडळी, अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.